साहेब एक चेक क्लिअर करून द्या. ठीक आहे चालेल, 5-6 दिवस जातील. 5-6 दिवस? एवढे दिवस एक चेक क्लिअर करायला? अहो साहेब, त्याला प्रोसेस असते, 5-6 दिवस लागतातच. कसली प्रोसेस साहेब? ज्या बँकेचा चेक क्लिअर करायचा आहे ती बँक तुमच्या बाजूलाच तर आहे. अहो साहेब, बाजूला असली म्हणून काय झाली, त्या चेकवर आम्हाला थोडीशी प्रोसेस करायला लागते, मगच त्या बँकेत द्यायला लागतो चेक तो. अहो कसली प्रोसेस साहेब, समजवा तरी आम्हाला. बघा तुम्हाला आता समजवतो. समजा देऊ न करू आणि तुमचा कुठेतरी जाऊन तुमचा ऍक्सिडेंट झाला आणि तुम्ही ठार झाला, तर तुम्हाला तिथनं पहिले हॉस्पिटलला नेतील, हॉस्पिटल मधनं घरी आणतील, घरी तुम्हाला आंघोळ वगैरे घालतील, तुमचा अंत्यविधी होईल, त्याच्यानंतर तुम्हाला स्मशानात नेतील ना. डायरेक्ट रोडवरच तुम्हाला रामनाम सत्य करतील. साहेब पाहिजे तर 1 महिना घ्या, पण असं डबल कुणाला समजवू नका.